हॅलो व्ह्यूवर्स, वेलकम टू माय आरोग्यवर्धिनी चॅनल. फ्रेंड, संसर्गामुळे हिवाळ्यात सर्दी खोकल्याचा त्रास बहुतेक जणांना सतावतो. याची वेळेस काळजी घेतली नाही तर हा त्रास तुम्हाला वारंवार होण्याची शक्यता असते. यासाठी सर्दी खोकला झाल्यावर काय खावे आणि काय खाऊ नये हे मी तुम्हाला आज माझ्या प्रोग्राममध्ये सांगणार आहे. फ्रेंड्स, तळलेल्या पदार्थांमध्ये फॅट्स जास्त प्रमाणात असल्याने तुमची रोगप्रतिकारक शक्ती कमी होते. यामुळे सर्दी खोकल्यापासून लवकर सुटका मिळू शकत नाही. त्यामुळे सर्दी खोकला झाल्यास तळलेले अन्न शक्यतोवर टाळावेत. केळी व आंबट फळांमुळे श्वसन प्रणालीवर प्रतिकूल परिणाम होतो. म्हणूनच सर्दी खोकला झाल्यास केळी व आंबट फळे शक्यतोवर खाणे टाळावे. मद्य सेवनानेही रोगप्रतिकारक शक्ती कमी होते. शिवाय मद्य सेवनाने तुम्ही डिहायड्रेट होता. यामुळे सर्दी खोकला आणखी वाढू शकतो. साखर व मैदायुक्त पदार्थ खाल्ल्याने रोगप्रतिकारक शक्ती कमी होते. त्यामुळे सर्दी खोकला असताना साखर व मैदा खाऊ नये. सर्दी खोकला झाल्यास दूध, पनीर, दही, लोणी आदी दुग्धजन्य पदार्थ कटाक्षाने टाळावेत, कारण या पदार्थामुळे शरीरात कफ तयार होतो. म्हणूनच जेव्हा आपल्याला सर्दी खोकला किंवा कफ होतो त्यावेळेस हे सर्व पदार्थ खाण्यास आपण जर टाळले तर आपल्याला सर्दी खोकला हा लवकर बरा होऊ शकतो. फ्रेंड्स, जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा. माझा हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स आणि रिलेटिव्हमध्ये शेअर करा, म्हणजे त्या सर्वांना पण याचा फायदा होईल. आणि माझा चॅनल प्लीज तुम्ही सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओची माहिती तुम्हाला मिळत राहील व त्याचा पण तुम्हाला फायदा होईल. तर फ्रेंड्स, टेक केअर, स्टे हेल्दी.